स्वागत आहे तुम्हाला सगळ्यांचं माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आता तुम्ही सगळेजण मला हे स्वाजून गजून झोपली कोण होती. आणि मेन गोष्ट म्हणजे नवरात्र असताना एवढा सूर्य दिसून झाला, एवढा वेळ झोपलीच कोण. तू सकाळी तर आरती असते ना, तर मी आरती करून आली मग झोपली होती. तर आता झोप होत नाही, तुम्हाला माहीत आहे आजची पिढी 12 अगोदर तर काही झोपायची नाही. 12 झोपल्यावर 3:30-4 उठणं म्हणजे डोक्याच्यावरचं काम आहे. म्हणून मग तेवढी झोप तर पूर्ण करत लागेल. म्हणून मी आज झोपली होती 11:10. मी लवकर कौन उठली तर आमच्या गावात येऊन राहिली आहे मोर्शीची पालखी. तर पालखी आमच्या गावातून समोर एक भोरकप म्हणून गाव आहे जे येते MP-मध्ये. तिथं गडावर अंबादेवी आहे तर तिथं जात असते, दरवर्षी जात असते. आणि ती पालखी मग आमच्या मंदिरात थांबत असते. त्या पालखीच्या स्वागताचा थोडंसं अतिथी येऊन राहिले तर तुम्हाला तर माहीत आहे अतिथी देवभव. स्वागत थोडंसं चांगलं झालं पाहिजे त्याच्या तयारीसाठी आम्ही सगळेजण चाललो मंदिरात. चला मग आता पाहू आम्ही की तयारी कशी करतो आणि आम्ही स्वागत पालखीचं कसं करतो. आमची पालखी आता आलेली आहे जवळपास. आमची सजावट इथे झाली आहे. आता मी चालली मंदिरात, मी तुम्हाला आमची सजावटही दाखवतो आणि काही नाही बाकीचं जे बीन ते दाखवतो. अंशु जय जय कर, जय बता दी. राम राम कर, कर लो कर राम राम कर मन राम राम मन. हा मग मान त्याच्या मग पाहिजा हे आजच. जय माता दी. एवढा विचार करायचा करून राहिला होत्या. पुढे काय चालू आहे? आचारी तुम्ही काय चहाचे? घुसल्या नाही चहात. Oh,
आता पा आमच्या आरतीचा माहोल कसा बनला होता इथं. नाही रिकामी सामिता सारखी खेळ भरना चहात भरना झालं ना आता तुम्ही चहात भरा विजू भर भर हॅलो भाई रे तो संतर पाकिट खुमाशी भल्ला आटला या तो भल्ला झाला तो एक घंटा चार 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 लाडू जमा करून राहिली यार देवाचा प्रसाद होईना असं असते काय दे मग दिसली.
मग तू बरी आहे तू सर गाव राहिलो ते लोक आले थे राहिले आणि तू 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 तर बातच चालू होत व कशी कशी मजा घेते पायदा पायदा चहा तू तू नाही आई तू नाही येशील मग तू झालं कधी नाही तू भेट गायले सर्वात पहिले चहा पिऊन राहिली भेट गायले मग काम आहे लाडू गुरु रात्र आम्हाला संपलं.